नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं जॉब गुरु या माझ्या यूट्यूब चॅनलवर। सरळ सेवा मेगा भरती 2021 या नवीन व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये पुरुष महिला सफाईगार लिपिक औषध निर्माता व इतर अजून भरपूर सारी पदं आहेत, ज्याच्यामध्ये 1230 पदांची मेगा भरती होत आहे। याच्यामध्ये अर्ज कसा करायचा, त्याचबरोबर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल, जॉब लोकेशन काय असणार आहे, अशी सर्व महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत। त्यासाठी नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून सर्व डिटेल तुमच्या लक्षात येतील। विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात तुमच्या समोर या ठिकाणी ओपन झालेली आहे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भरती कुठे होते, तर बघा, आसाम रायफल टेक्निकल अँड ट्राइड्समन रिक्रुटमेंट रॅली 2021 & 2022। तर विद्यार्थी मित्रांनो, आसाम रायफलमध्ये तुम्हाला जॉब भेटत आहे। यांच्या ज्या जाहिराती असतात, कधी पण विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑफलाईन अर्ज यांचे येत असतात, परंतु ह्यावेळेस विद्यार्थी मित्रांनो, ही डिफेन्समध्ये तुम्हाला भरती होत आहे। 10वी पासवरती तुम्ही असाल, 12वी पास झालेला असाल तरी अर्ज करू शकता। ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी करायला चान्सेस भेट आहेत। फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन विद्यार्थी मित्रांनो तुमच्या या ठिकाणी स्वीकारले जात आहेत, ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे। कारण की डिफेन्समध्ये पण जेवढ्या पण विद्यार्थी मित्रांनो रिक्रुटमेंट येतात, त्यासाठी ऑफलाईन कधीही अर्ज असतात। ऑफलाईन अर्ज पाठवल्यानंतर त्या अर्जाचं काय होतं, रिजेक्ट होतो की नाही, ते आपल्याला समजत नसतं। तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा चान्स आहे। ऑनलाईन अर्ज असणार आहेत, महाराष्ट्रामध्ये देखील याच्या वॅकन्सीज असणार आहेत। तर आपण त्या वॅकन्सी महाराष्ट्रामध्ये कुठल्या आहेत ते लगेच बघणार आहोत। तर बघा, या ठिकाणी ही पूर्ण PDF फाईल आहे, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील आहे। त्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन अप्लाय कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे। तर बघा, या ठिकाणी प्रत्येक स्टेटनुसार या ठिकाणी वॅकन्सी आहेत, जसं की आंध्र प्रदेश आहे, आसाम आहे, बिहार आहे, त्यानंतर बघा कर्नाटक आहे, केरळ आहे, ह्यानंतर महाराष्ट्र। तर बघा, महाराष्ट्रामध्ये किती वॅकन्सी आहेत आणि कुठल्या कुठल्या वॅकन्सी आहेत ते सर्व कॅटेगरीनुसार या ठिकाणी दिलेलं आहे। जसं की या ठिकाणी बघू शकता, क्लर्क आहे, पर्सनल असिस्टंट, त्यानंतर इलेक्ट्रिकल फिटर सिग्नल लाईनमॅन फील्ड, त्यानंतर इलेक्ट्रिकल मेकॅनिकल व्हेकल, त्यानंतर बघा मेकॅनिक आहे रिपेरिंगमध्ये, व्हेकल मेकॅनिक आहे, ब्रिज अँड रोडमध्ये नायब सुभेदारची वॅकन्सी आहे, त्यानंतर इलेक्ट्रिशियन आहे, प्लंबर आहे, सर्वेअर आहे, ऑफिसर, याच्यामध्ये फार्मासिस्ट देखील पद भरलं जात आहे, एक्सरे असिस्टंट हे देखील पद भरलं जात आहे, बार्बर देखील आहे, त्यानंतर कुक जे पद आहे जे 10वी पासवरती भरलं जातं ते देखील आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मेल सफाईगार हे देखील पद आहे। याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त हे 10वी पासवरती पद भरलं जातं, मेल सफाईगार आणि फिमेल सफाईगार। तर ही सारी पदं महाराष्ट्रामध्ये देखील भरलं जात आहे। टोटल 61 जागा महाराष्ट्रामध्ये असतील। तुम्हाला अदर स्टेटमध्ये जरी अप्लाय करायचं असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता। आता महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी फीज जी आहे ती बघा, या ठिकाणी SC ST कॅन्डिडेट तुम्ही असाल, त्याचबरोबर महिला कॅन्डिडेट असाल, तर तुम्हाला या ठिकाणी फीज द्यायची गरज नाही, लक्षात घ्या। त्याचबरोबर बाकी उमेदवारांसाठी देखील फीज कमी आहे। तुम्ही जर त्या कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल, जरी आसाम रायफल्समध्ये जॉब असला तरी अप्लाय करायला तुम्हाला या ठिकाणी कुठलीही फीज नाही। जरूर या ठिकाणी ॲप्लिकेशन करा, जे SC ST कॅन्डिडेट आहेत आणि वुमेन कॅन्डिडेट्स आहेत। ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला कुठेही जायचं नाही, फ्रीमध्ये असल्यामुळे जरूर अप्लाय करा। तर बघा, बाकी उमेदवारांसाठी देखील या ठिकाणी 200 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत फीज आहे, आणि या ठिकाणी नो फीज आहे या ठिकाणी बघू शकता SC ST वुमेन कॅन्डिडेट आणि एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट यांच्यासाठी। तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण अशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे। याची रिटर्न टेस्ट तुमची होत असते, रिटर्न टेस्ट झाल्यानंतर तुमची या ठिकाणी फिजिकल स्टँडर्ड टेस्ट, एक क्वालिफाईंग टेस्ट देखील होते। आता महत्त्वाचं या ठिकाणी त्यांनी कॅटेगरी नुसार आणि स्टेटनुसार या ठिकाणी हाईट देखील मागितलेली आहे, ज्याच्यामध्ये मेल कॅन्डिडेटसाठी 170 सेंटीमीटर आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी बघू शकता 165 सेंटीमीटर आहे। आता काही ठिकाणी मेल कॅन्डिडेटला देखील बघू शकता 165 सेंटीमीटरची हाईट आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी कॅन्डिडेट जे आहेत SC ST कॅटेगरीमधून असतील तर त्यांच्यासाठी कमी हाईट मागितलेली आहे। आता तुमच्या कॅटेगरीनुसार आणि स्टेटनुसार या ठिकाणी तुम्ही ही PDF फाईलची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून डाउनलोड करून व्यवस्थित बघू शकता। आता अप्लाय कसं करायचं ते मी तुम्हाला डिटेलमध्ये या ठिकाणी दाखवतो। आसाम रायफलची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती आलेलो आहे। खूप महत्त्वपूर्ण ही ऑफिशियली वेबसाईट असल्यामुळे याच्यामध्ये चुकीची आणि खोटी माहिती अजिबात नाही। तुम्ही या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आसाम रायफल में सामील हो या ठिकाणी जो पॉईंट आहे याच्यामध्ये भरतीचा पॉईंट जो आहे, आणि और पडे याच्यामध्ये तुम्ही और पडेवरती क्लिक केलं तर तुम्हाला जी PDF फाईल आहे ती डाउनलोड करता येईल। तुम्ही भरतीवरती क्लिक केलं तर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन डायरेक्टली तुमच्यासमोर ओपन होणार आहे। तर बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे, त्यांचा ओपन होईल। ॲडव्हर्टाइजमेंट फॉर या ठिकाणी हे जे सिलेक्ट आहे तेच राहून द्यायचं। या ठिकाणी तुम्ही मेल आहात, फिमेल आहेत सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बघा तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे। जसं की तुम्ही महाराष्ट्रामधून अप्लाय करताय तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन असणार आहे। या ठिकाणी कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करताय, जसं की तुम्ही क्लर्कसाठी करताय की या ठिकाणी सफाई कामगारसाठी करताय की कशासाठी करताय ते तुम्हाला
तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता मी सफाईसाठी या ठिकाणी सिलेक्ट केलं तर या ठिकाणी तुमचं तुम्हाला क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते देखील येणार आहे. बघा रिक्वायर्ड एलिजिबिलिटी क्रायटेरिया सिलेक्टेड ट्रेड, तुम्ही त्या ट्रेडमध्ये सिलेक्ट केलंय सफाईसाठी, ठिकाणी तुमचं 10वी उत्तीर्ण तुमचं लागणार आहे. त्यानंतर बघा अप्लायसाठी या ठिकाणी तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची, जसं की एस सी एस टी त्याचबरोबर ओबीसी आणि ईडब्ल्यू एस या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे. तुम्ही एस सी एस टीमध्ये सिलेक्ट केला तर तुम्हाला फीस द्यायची देखील गरज नाही. तर अशा पद्धतीने सिलेक्ट करून तुम्हाला या ठिकाणी आय ॲग्रीचं ऑप्शन आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा आता तुमच्या समोर पुढची प्रोसेस ओपन होते ज्याच्यामध्ये तुम्ही सर्व या ठिकाणी तुमची माहिती वगैरे तुम्हाला भरायची आहे. तुमचं फर्स्ट नेम असेल वगैरे सर्व डॉक्युमेंट वगैरे सर्व काय जे असेल तुम्हाला व्यवस्थित भरायचं आहे. तर अशा पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्टली एस सी एस टी वुमेन कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी चांगला मौका आहे, त्यांच्यासाठी फीज नाही. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, पहिल्यांदा हे डिफेन्समधील विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही फॉर्म पोस्टाने वगैरे पाठवायची गरज नाही. तर खूप महत्त्वाची ही भरती आहे, याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे ॲप्लिकेशनची आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची, तिथून तुम्ही जरूर अप्लाय करा. तुम्हाला जर अप्लाय नसेल करायचं तर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की हा व्हिडिओ व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपला शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.